कोर्टाचं मी मनापासून आभार मानेन. ते आम्हाला सगळ्यांना त्यांनी माईक माय फटी गया मतलब त्यांनी जो आम्हाला सगळ्यांना न्याय दिलाय त्यासाठी मी मनापासून कोर्टाचा आभार. सर एकंदरीत 2013 से घटना थी, क्या क्या कोर्ट का निकाल है, क्या कहना चाहते हो? नहीं, आखिर में जो फैक्ट है वो हमारे पूरे हमारे संग्राम देसाई जी और उन्होंने हमारे सबकी टीम ने, लॉयर्स की टीम ने कोर्ट के सामने रखा. उन्होंने सभी फैक्ट जो नजर के सामने रखा और आखिर में हम सभी को न्याय दिया है. इसके लिए उनका आभार मानतो. त्यावेळी जी घटना घडली त्याबाबत काय सांगायचं आहे? आता मला वाटतं की आज कोर्टाने योग्य तो निकाल दिलेला आहे. त्यांनी सगळे सत्यता तपासलेली आहे. मला वाटतं आता त्याच्यावर बदल परत बोलणं उचित नसतं. थँक्यू. सर आज कोर्टाचा निकाल आलेला आहे, एकंदरीत काय निकाल आलाय? नाही, जे प्रॉसिक्युशनची केस होती त्या दिवशी जी घटना घडली त्या संदर्भात प्रॉसिक्युशन एव्हिडन्स विटनेस दिले. According to the evidence, the court has come to a conclusion that the prosecution has failed to prove the case आणि म्हणून सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. एक्झॅक्ट घटना काय होती त्या दिवसाची, काय झालं होतं? ती घटना होती की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काही लोकांवरती असॉल्ट झाला होता आणि त्या असॉल्ट करण्यामध्ये नितेश राणे आणि त्यांचे सहकारी होते अशी प्रॉसिक्युशनची केस होती. परंतु प्रॉसिक्युशननी जो काही एव्हिडन्स दिला, इन दॅट एव्हिडन्स प्रॉसिक्युशन वॉज नॉट एबल टू प्रूव्ह दॅट नितेश राणे और एनीबडी अलॉंग विथ हिम वेर इन्वॉल्व्ड इन सच ए इन्सिडेंट. As a result of which the court has come to a conclusion that the prosecution has failed to prove the case and therefore they have been acquitted. सर पण असं होतं एक्झॅक्ट पाठचं कारण काय असं आता ते जो भूत वगैरे तोडफोड झाली मग मारामारी झाली. नाही, कारण काय होतं त्याच्याबद्दल आपण सांगू नाही शकणार. प्रॉसिक्युशनची केस काय होते एवढं मी सांगू शकतो. प्रॉसिक्युशनची केस अशी होती की त्या दिवशी जे कोणी तिकडे कामाला लोक होते त्या बूथवरती, त्या बूथवरच्या एका व्यक्तीला असॉल्ट केला होता अशी प्रॉसिक्युशनची केस होती. परंतु तशी काही घटना घडली असं आपण सांगू नाही शकत. प्रॉसिक्युशनचं असं म्हणणं होतं विच द प्रॉसिक्युशन हॅज फेल्ड इव्हेंच्युअली. सो आय बिलीव्ह की द मॅटर हॅज कम टू एन एंड. आमदार रितेश नारायणचा ह्यांचा रोल काय होता आतमध्ये? यांचा वेगळा असा रोल काही नव्हता. कॉमन सगळ्यांचा जो रोल होता तोच नितेश राणेंचा होता. सर एकूण निवाड्याबद्दल समाधानी आहोत आपण. कोर्टाने दिलेल्या निकालाबद्दल एक तर तो एक्सेप्ट करायचा असतो किंवा एक्सेप्ट नाही झाला तर अपील करायचा असतो. न्यायालयाने निकाल दिलेला आहे, आम्हाला ॲक्विट केलंय. देअरफॉर वी व्हेरी हम्बली एक्सेप्ट द जजमेंट गिव्हन बाय द कोर्ट. थँक्यू. सर